दूध गंगा वेदगंगा काठावरील हजारो शेती पाणी पुरवठा योजनेचे ट्रान्सफॉर्मर पुराच्या पाण्यात, पाणी 2 फुटाने उतरले. तळकोकणात व पानलोट क्षेत्रात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे दूधगंगा वेदगंगा पंचगंगा नदीच्या पुराचे पाणी पात्राबाहेर असल्याने नदी काठावरील असलेल्या शेती पाणी पुरवठा योजनेचे ट्रान्सफॉर्मर व ऊस पिके पाण्यात असल्याने शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान झाले आहे. पाणी पातळी 2 फुटाने उतरली असून पुराच्या पाण्याचा धोका टळला आहे. शेतीला पाणी मिळावे म्हणून अनेक शेती पाणी पुरवठा योजनेचे जाळे नदी काठावरील गावासह जिरायत भागात पसरले आहे. नदी काठावरच पंप सेट, विद्युत पेटी, विद्युत खांब व ट्रान्सफॉर्मर बसविण्यात आले आहेत. पुराच्या पाण्याने हे सर्व पाण्यात राहिल्याने शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच ऊस व खरीप पिके ही पाण्यात गेल्याने बळीराजा हवालदिल झाला आहे. पावसाने विश्रांती घेतली असली तरी देखील काळमवाडी धरणातून 2,300 आणि वीज निर्मिती केंद्रातून 1,800 असे 4,100 क्युसेक पाणी व 33,716 क्युसेक पाण्याचा विसर्ग दूधगंगा नदीत होत आहे. गेल्या 8 दिवसापासून पुराचे पाणी नदीकाठावर स्थिर असल्याने अनेक टीसी पाण्यात आहेत. त्यामध्ये पाणी गेल्याने ते निरुपयोगी बनतात. प्रतिवर्षी हे विघ्न शेतकऱ्यांच्या वाटेला येते. यावेळीही नदीकाठावरील संपूर्ण ट्रान्सफॉर्मर पाण्यात असल्याने त्याचा आर्थिक फटका शेतकऱ्यांच्या अंगावर बसणार आहे.
Thank you.